तर मित्र आपण आता पॉलिसी इनिशिएटिव्ह बघूता मायक्रो स्मॉल मीडियम इंडस्ट्रीजच्या पॉलिसी इनिशिएटिव्ह म्हणजे गव्हर्नमेंटने कोणकोणते धोरणात्मक काय म्हणता येईल इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत किंवा धोरणात्मक काय म्हणजे पाऊल उचललेले आहे ते इनिशिएटिव्ह कोणकोणते ते पाहूता। आता जर बघितलं असेल ना तर मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजच्या बाबतीमध्ये तर मिनिस्ट्री जी आहे याची मिनिस्ट्री ऑफ मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइज ही नोडल एजन्सी आहे। म्हणजे हे जे मंत्रालय आहे कोणतं मंत्रालय सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग उपक्रम मंत्रालय हे नोडल एजन्सी म्हणजे प्रमुख संस्था आहे आणि या नोडल एजन्सी जे कार्य करते यांचा विकास करण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी यांची जवळजवळ 5 प्रकारचे त्यांना लोक अवेलेबल आहेत किंवा 5 प्रकारचे त्यांनी काय केले आहेत संस्था किंवा महामंडळ म्हणता येईल किंवा संघटना किंवा आयोग किंवा एखादी बँक असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी स्थापन केले आहेत। त्यामध्ये सर्वात पहिले बघा लघु उद्योग विकास संघटना ज्याला सिडो म्हणतात। ध्यानात ठेवा सिडो ही सर्वोच्च बॉडी आहे जी काय करते की नेमकं या इंडस्ट्रीचं प्रकल्प काय असतील याचे धोरण काय असतील यांचे कार्यक्रम काय आहेत आणि त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होते की नाही याच्यावर लक्ष व त्यांना ते धोरण राबवण्यासाठी मदत करण्याचं काम सिडो करतं। हे खूप महत्त्वाचं आहे मोस्ट इम्पॉर्टंट आहे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे। तुम्हाला परीक्षा येऊ शकतो की सिडोचं फंक्शन काय आहे। सिडोचं फंक्शन आहे प्रकल्प तयार करणे धोरणे आखणे किंवा त्याचे या इंडस्ट्रीच्या डेव्हलपमेंटला काय काय आपल्याला उपाययोजना किंवा कार्यक्रम करता येईल ते तयार करणे व त्याच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवून त्यांना मदत करणे ही काय आहे सर्वोच्च बॉडी आहे किंवा सर्वोच्च संस्था या बाबतीमध्ये लक्ष ठेवण्यासाठी ती कोणती आहे सिडो आहे। सिडो म्हणजे स्मॉल इंडस्ट्री डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन किंवा त्याला मराठीत लघु उद्योग विकास संघटना। म्हणजे भारतामध्ये या इंडस्ट्री जी आहे आपली कोणती स्मॉल मायक्रो किंवा मग मध्यम या संघटनेवर पूर्ण सर्वोच्च बॉडी किंवा नोडल एजन्सी तर मंत्रालय असतात पण त्याच्यानंतर सेकंड जर बघितलं जे पूर्ण जे प्रकल्प तयार करण्यापासून राबवण्यापर्यंत त्याच्यावर कंट्रोल किंवा लक्ष ठेवून त्यांना हेल्प करायचं काम कोण करतं सिडो करतो पक्क ध्यानात ठेवा। त्यानंतर राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळ सुद्धा स्थापन केलेलं आहे राईट। राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळ जर बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की याचं काम काय राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळाचं काम काय तर महामंडळ म्हणजे काय काम असणार आहे त्याचं प्रमोशन आहे। प्रमोशन म्हणजे की त्याचं प्रोत्साहन कशा पद्धतीने इंडस्ट्री डेव्हलप होऊन जाईल कशा पद्धतीने इंडस्ट्री काय होईल बूस्टअप होईल किंवा इंडस्ट्रीची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणे त्यांना प्रोत्साहन देणे त्याचं प्रमोशन करणे त्यांना मदत करणे आणि आर्थिक बाबतीमध्ये कशा पद्धतीने सुदृढ बनवणे मग ती क्रेडिट पॉलिसी असेल लोनच्या बाबतीमध्ये असेल हे महामंडळ या ठिकाणी काम करत असतं। या दोन संघटना व्यतिरिक्त तिसरी एक संस्था आहे जे या तिसरी जी संस्था आहे जी महत्वाची तिचं महत्वाचं काम काय आहे जिचं नाव आहे राष्ट्रीय उद्योजकता विकास संस्था। म्हणजे राष्ट्रीय जे काही उद्योजक आहेत या उद्योजकांना यांचा विकास करण्यासाठी ही संस्था काम करते। म्हणजे संस्था बघा कोणताही जर व्यवसायाला डेव्हलपमेंट करायची असेल तुम्हाला विकास करायचा असेल तर तुम्हाला प्रॉपर वेने त्या इंडस्ट्रीची किंवा त्या उद्योगाची ट्रेनिंग तुम्हाला असणं आवश्यक आहे। ते ट्रेनिंग जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने काय तुमचा विकास करू शकता। मग ते ट्रेनिंग असेल त्याचं मार्केटिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे बरोबर आहे त्यानुसार त्याच्यामध्ये तो प्रोडक्ट जो बनवणार आहे किंवा जी सेवा देणार आहे ती सेवा कशी पूर्ण जगामध्ये बेस्ट बनेल त्यासाठी तुम्हाला R&D रिसर्च अँड डेव्हलपमेंट करावं लागतो। म्हणजे जर तुम्ही हे जे महत्त्वाच्या जे अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे प्रशिक्षणापासून R&D पासून किंवा कशा पद्धतीने इथून पुढे वाटचाल करायची जे ॲडवाइस द्यायचं काम कोण करतं राष्ट्रीय उद्योजकता विकास संस्था। जर तुम्ही पाहिले त्याचं काम काय ट्रेनिंग देणे अत्यंत महत्त्वाचं आहे ठीक आहे। नुसतं ट्रेनिंग देणे ट्रेनिंगचं मॉड्यूल तयार करणे नेमकं ट्रेनिंग मध्ये काय काय असलं पाहिजे ट्रेनिंग मध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश केला पाहिजे कोणकोणत्या गोष्टीवर ट्रेनिंग द्यायला पाहिजे। मग ट्रेनिंग ते मार्केटिंगचं असू शकतं ट्रेनिंग ते प्रोडक्शनचं असू शकतं ट्रेनिंग ते रॉ मटेरियल कसं कलेक्ट करायचं त्याचं असू शकतं ट्रेनिंग ट्रान्सपोर्टेशन म्हणजे ऑपरेशनल कॉस्ट कशी कमी ते असू शकतं ट्रेनिंग तुमचं गव्हर्नमेंटच्या कशा कोणकोणत्या योजना आहेत त्या कशामध्ये तुम्हाला फायनान्शियल सर्व्हिस मिळतील ऑल ट्रेनिंग म्हणजे जे जे उद्योजकला आवश्यक आहे त्या सगळ्या ट्रेनिंग द्यायचं काम कोण करतं राष्ट्रीय उद्योजकता विकास संस्थेमार्फत चालू जातं। त्याचबरोबर रिसर्च अँड डेव्हलपमेंट संशोधन आणि विकास या संस्थेमध्ये किंवा या उपक्रमामध्ये कसं डेव्हलपमेंट करता येईल कशा पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा पद्धतीने हे पुढे नेता येईल किंवा याच्यामध्ये काय काय रिसर्च आणि डेव्हलपमेंट करता येईल त्याचा पूर्ण अभ्यास इथे केला जातो आणि त्याचबरोबर उद्योगांना ॲडवाइस द्यायचंही काम केलं जातं। आता ही संस्था आहे ट्रेनिंग द्यायचं म्हणजे नक्की जे वेगवेगळे यांचे
3 भारतामध्ये मोठे सेंटर आहेत ज्या ठिकाणातून ही सर्व्हिस दिली जातात. त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर राष्ट्रीय लघु उद्योग विस्तार प्रशिक्षण संस्था हैदराबादला ही एक संस्था आहे जी काय करते, या सर्व गोष्टी प्रोव्हाइड करून देते. कोणती? राष्ट्रीय लघु उद्योग विस्तार प्रशिक्षण संस्था हैदराबादची. दुसरी राष्ट्रीय उद्योजकता व लघु व्यवसाय विकास संस्था नोएडा, राईट, नोएडा उत्तर प्रदेश मध्ये ही एक संस्था आहे. आणि तिसरी भारतीय उद्योजकता संस्था गुवाहाटी. म्हणजे 3 ठिकाणी या संस्था आहेत. तर लक्षात येईल की हैदराबाद जे आपण पाहू शकतो की दक्षिण भारतामध्ये आहे, राईट, हे उत्तर भारतामध्ये आहे आणि नॉर्थ इंडियामध्ये किंवा नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये आपण त्याला म्हणतो. नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये तुम्हाला पाहता येतं हे नॉर्थ इंडियामध्ये ने दक्षिण भारतामध्ये किंवा मध्य भारताचा भाग हैदराबाद घेतो. म्हणजे तिन्ही ठिकाणी तुम्हाला बऱ्यापैकी एरिया कव्हर करण्यासाठी तुम्हाला सेंट्रल लोकेशन तुम्हाला प्रोव्हाइड करून दिले जातात. म्हणजे कोणकोणते? राष्ट्रीय लघु उद्योग विस्तार प्रशिक्षण संस्था, राष्ट्रीय उद्योजकता व लघु व्यवसाय विकास संस्था आणि भारतीय उद्योजकता संस्था, या 3 संस्था वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन केल्या. त्याच्या माध्यमातून प्रशिक्षण, R&D आणि ऍडवाइस दिले जातात. नॉर्मली हे तिन्ही जरी बघितलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की नॉर्मली हे तिन्ही आहेत ना एक ऑर्गनाइज सेक्टरमध्ये किंवा संघटित क्षेत्रामध्ये काम करतात. भारतामध्ये फक्त संघटित क्षेत्रामध्येच हा उद्योग चालतो असं नाही, असे भरपूर क्षेत्र आहेत ते असंघटित क्षेत्र आहेत, त्याचं प्रॉपरली काय झालं नाही, संघटन झालं नाही. मग असंघटित क्षेत्रांसाठी विकास करण्यासाठी जे छोटे छोटे असंघटित क्षेत्र आहेत, आता संघटित क्षेत्र आणि असंघटित म्हणजे काय की जे प्रॉपर रजिस्ट्रेशन झालेले आहे, ते ॲज पर गव्हर्नमेंट रूल्स अँड रेग्युलेशन सगळ्या गोष्टी फॉलो करतात, त्याची पूर्ण गव्हर्नमेंटला माहिती आहे, ते संघटित आहे. असंघटित म्हणजे छोटे मोठे व्यवसाय तुम्हाला भरपूर माहिती असतील, त्याचं कुठं नोंदणी नाही ना, नाव नाही ना, काही नाही. छोटे छोटे व्यवसाय तुम्हाला खूप माहिती, छोट्या छोट्या क्लास असतील, छोटे छोटे काय म्हणता येईल छोटे व्यवसाय असतील, त्याचं नोंदणी कुठंच नाही. मग अशा ज्या असंघटित जे क्षेत्र आहे, या असंघटित क्षेत्रांचा विकास करण्यासाठी हेही याच उपक्रमाचा भाग आहे. म्हणून या असंघटित क्षेत्रांचा विकास करण्यासाठी एक कमिशन किंवा आयोग नेमला जातं. ते आयोग म्हणजे राष्ट्रीय असंघटित क्षेत्राकरिता एक आयोग नेमलं जाईल. आणि आयोगाचं काम काय की जेवढे काही असंघटित क्षेत्र आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल, त्यांची कशी डेव्हलपमेंट करता येईल, कसं त्यांच्यापर्यंत गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजना आहेत हे आयोगाच्या मार्फत पाहिलं जाईल. आता सर्व इंडस्ट्रीमध्ये सर्वात महत्त्वाची जर कोणती गोष्ट असेल ती म्हणजे फायनान्स, राईट. किंवा कोणता व्यवसाय आला तर आपल्याला फायनान्स लागतो. मग आपल्याला फायनान्स प्रोव्हाइड करून देण्यासाठी नॉर्मल बँक फायनान्स देतो, पण काय होतं की नॉर्मल बँकला बाकीच्या सेक्टरलाही लोन द्यायचं असतं. त्यामुळे गव्हर्नमेंटने या सेक्टरचा विकास करण्यासाठी 2 एप्रिल 1990 मध्ये 2 एप्रिल 1990 मध्ये गव्हर्नमेंटने एक सिडबी नावाची एक सेपरेट बँक स्थापन केली. तिचं नाव आहे स्मॉल इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया. स्मॉल इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया सिडबी, ज्याची स्थापना आहे 2 एप्रिल 1990 आणि हेडक्वार्टर आहे लखनौला. याचं हेडक्वार्टर कुठे आहे? लखनौला याचं हेडक्वार्टर आहे. आणि या सिडबीची बँक, सिडबी ही सर्वोच्च संस्था आहे जी या इंडस्ट्रीला लोन देते. स्मॉल इंडस्ट्रीला लोन देण्याची सर्वोच्च संस्था, जसं ऍग्रीला लोन देण्यासाठी सर्वोच्च संस्था जी नाबार्ड आहे, बरोबर आहे, तसं स्मॉल इंडस्ट्रीला लोन देण्यासाठी गव्हर्नमेंटने सेपरेट संस्था स्थापन केली. ती म्हणजे कोणती? सिडबी, स्मॉल इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया. 2 एप्रिल 1990 ला जी तुम्हाला काय करते यांना लोन प्रोव्हाइड करून देत असते. ठीक आहे. म्हणजे या जे काही उद्योग आहे या उद्योगाला लोन खूप किंवा फायनान्स खूप आवश्यक असतं. ते फायनान्स प्रोव्हाइड करून द्यायचं काम सर्वोच्च संस्था याच्यामध्ये कोणती आहे? सिडबी, स्मॉल इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया. तर मित्रांनो, आता आपण पाहिलेलं आहे की पॉलिसी इनिशिएटिव्ह गव्हर्नमेंटने काय काय केले आहेत, कशानुसार हे काय केलं जातं, याचा इंडस्ट्रीचा विकास करण्याचं काम गव्हर्नमेंट करतंय त्यानुसार पाहत आहे. तुम्ही जर पाहिला असेल तर गव्हर्नमेंटने याचबरोबर वेगवेगळ्या योजना पण आणलेल्या आहेत. ध्यानात ठेवा, स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये किंवा हे MSCBच्या बाबतीमध्ये आता जरी आपण पाहिलं होतं की 6000+ वस्तूची काय केली जाते, उत्पादन केलं जातं. पण या स्केलमध्ये विचार करता काही वस्तू या रिझर्व्ह आहेत. रिझर्व्ह म्हणजे काय मित्रो, की या वस्तू फक्त आणि फक्त याच इंडस्ट्रीमध्ये तयार केल्या जातात. म्हणजे बाकीच्या इंडस्ट्रीना किंवा बाकीच्या लोकांना त्या वस्तू तयार करता येत नाहीत. काही वस्तू रिझर्व्ह केल्याचं कारण असं होतं की या इंडस्ट्रीला डेव्हलपमेंट करायची असेल किंवा मोठे उद्योग जर त्या वस्तू बनवायला लागले तर छोटे उद्योग त्यासमोर टिकणार नाहीत. त्यामुळे स्ट्रिक्टली काही वस्तूंच्या बाबतीमध्ये रिझर्वेशन किंवा रिझर्व्ह वस्तू या इंडस्ट्रीमध्ये दिल्या. पण 1991 नंतर आपल्याला माहिती आहे आपण ओपन इकॉनॉमी झाल्यामुळे काय झालं, बऱ्याच रिझर्व्ह वस्तूचे प्रमाण हळूहळू कमी होत गेलं.
तरी पण अजूनही काही वस्तू या रिझर्व्ह आहेत ज्या फक्त आणि फक्त या मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस याच ठिकाणी त्या रिझर्व्ह केल्या जातात। त्याचबरोबर गव्हर्नमेंटने यांचा विकास करण्यासाठी तुम्हाला माहित असेल की गव्हर्नमेंटने त्यांच्या गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये किंवा वेगवेगळ्या गव्हर्नमेंटचे जे सेक्टर्स आहेत त्या सेक्टरमध्ये वस्तू खरेदी करण्याचं कंपल्शन केलं। ऍटलीस्ट तुम्ही जेवढे काही महिन्याभरात वस्तू खरेदी करता किंवा वर्षभरामध्ये त्याच्या 10-20% वस्तू तुम्हाला फक्त यांनी तयार केलेल्याच घ्यायच्या आहेत। तुम्हाला माहित असेल की वेगवेगळे कॉटनच्या बाबतीमध्ये असतील, राईट, यांचे स्वतःचे काय केले, छोटे छोटे काय केले महामंडळ पण स्थापन केले ज्या माध्यमातून काय केलं जातात त्या वस्तू विकल्या जातात किंवा गव्हर्नमेंट स्वतःहून ते विकत घेतं। तुम्ही पाहत असाल की आता गव्हर्नमेंट काय करतं की महिलांना म्हणतं की तुम्ही मोबाईलचे कव्हर बनवून द्या, राईट, तुम्ही पिशव्या तयार करून द्या। कॅरी बॅग बंद केली म्हणजे पिशव्या तयार केल्या, जे गरीब महिलांच्या बाबतीत पिशव्या किंवा जम्मू अँड काश्मीरमध्ये बघा बरेच छोटे मोठे व्यवसाय चालतात ते गव्हर्नमेंटच डायरेक्ट विकत घेत होते का, तर या इंडस्ट्रीला डेव्हलपमेंट करायचं। सर्वात महत्त्वाचं काय असतं, प्रोडक्शन झालं तर विकणार कुठे, कारण तेवढा यांच्याकडे मोठा प्लॅटफॉर्म नसतो। मग अशा वेळेस गव्हर्नमेंट स्वतःहून ते विकत घेऊन गव्हर्नमेंट त्याचं प्रमोशन करून गव्हर्नमेंट पुढे विकतं किंवा मग गव्हर्नमेंट त्यांच्या गव्हर्नमेंट लोकांना हे घेण्यास काय करू शकतं, बाध्य करू शकतं। म्हणजे नुसतं हे इंडस्ट्रीला डेव्हलपमेंट करून चालत नाही तर त्याचं विपणन किंवा मार्केटिंग ही खूप महत्त्वाची आहे। मग त्यासाठी गव्हर्नमेंट काय करतं, त्या अनुषंगाने करतं। तुम्हाला लक्षात असेल गव्हर्नमेंट यांना जे फायनान्सिंग मिळतं त्या फायनान्सिंगच्या बाबतीमध्ये जर 50 लाखाच्या आज जर फायनान्सिंग असेल तर जवळजवळ गव्हर्नमेंट गॅरंटर बनतं की बाबा याची गॅरंटी आम्ही घेतो, 75% लोनची गॅरंटी आम्ही घेतो, त्यांनी 25% अमाऊंट भरावं किंवा मोठं अमाऊंट असेल तर मग गव्हर्नमेंट 50-50 करेल। म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंट फायनान्सच्या बाबतीमध्ये बी तुमच्याकडे गॅरंटर घेतं किंवा तुम्हाला मदत करतं। त्याचबरोबर गव्हर्नमेंट तुम्हाला या उद्योगांना मित्र गव्हर्नमेंट सबसिडी सुद्धा देतं। सबसिडी म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल तुम्ही जर पर्टिक्युलर हे व्यवसाय करताय तुम्हाला गव्हर्नमेंट काय देईल, तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी देईल। सबसिडी म्हणजे काय की रॉ मटेरियल मध्ये असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होऊन जाईल। वेगवेगळ्या ठिकाणी गव्हर्नमेंट काही भार तुमचा खर्चाचा भार गव्हर्नमेंट उचलतं म्हणजेच काय सबसिडी। सोप्या भाषेमध्ये तुम्ही जर पाहिला असेल सबसिडी संबंधी बेस्ट एक्झाम्पल म्हणजे आपला गॅस घ्या, आपण जे गॅसची टाकी घरी घेतो ते सबसिडाइज रेट मध्ये आपण घेतो। म्हणजे काय घेतो आपण त्याला, जरी तो 800 रुपयाला गॅसची टाकी असेल तर त्यातलं 600 रुपये आपण भरणार किंवा 500 आपण 200 रुपये गव्हर्नमेंट भरत असतो। म्हणजे सोप्या भाषेत तसं इंडस्ट्रीमध्ये काही बाबतीमध्ये गव्हर्नमेंट सबसिडी देतं। त्याचबरोबर या इंडस्ट्रीसाठी गव्हर्नमेंट काय करू शकतं, रेट ऑफ इंटरेस्ट बाकीच्यांना जर समजा इंडस्ट्रीसाठी 10% असेल तर यांना 1%, 1.5% कमी रेट ऑफ इंटरेस्टनं लोन दिलं जातं का की यांचं कारण डेव्हलपमेंट व्हावा तेही गव्हर्नमेंट करतं। त्याचबरोबर निर्यातीमध्ये गव्हर्नमेंट यांना सूट देतं, वस्तू निर्यात करत असतील तर तिथेही गव्हर्नमेंट ते टॅक्स कमी करतं। कस्टमच्या बाबतीमध्ये गव्हर्नमेंट टॅक्स फार कमी करतं। त्याचबरोबर याच्यामधून जे उत्पन्न जर आलं तर गव्हर्नमेंट याचं इन्कम टॅक्स किंवा कॉर्पोरेट टॅक्स किंवा याच्यामध्ये काही टॅक्सेसच्या बाबतीमध्ये गव्हर्नमेंट सूट देईल किंवा मग वीजच्या आकार वीज जो काही चार्ज असतो इलेक्ट्रिक चार्ज त्याच्यामध्ये सूट देईल। म्हणजे गव्हर्नमेंट वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना प्रमोट बी करतं आणि नुसतं प्रमोट करत नाही त्यांचं प्रमोशन बी करतं। आणि तुम्ही पाहत असाल की गव्हर्नमेंट वेगवेगळ्या योजनाही आखून यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम करतं किंवा याचा किती मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट करता येईल, कारण की हे तळागाळापासून ते वरपर्यंत गेलेले असल्यामुळे हे देशासाठी खूप आवश्यक आहे। त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून गव्हर्नमेंट काय करत असतं, उपाययोजना करत असतं। आय होप्स मित्रो की तुम्हाला हा बेसिक आयडिया आलेली असेल। तुम्हाला फार डेप्थ मध्ये किंवा फार आतमध्ये जाऊन याच्यावर प्रश्न विचारले नाही तर बेसिक प्रश्न तुम्हाला विचारले आहेत, त्यामुळे अभ्यासही आपल्याला त्या दृष्टीने करायचा आहे। तर मी तुम्हाला आज मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइज किंवा 2006 पासूनचा बदल झाला याच्याविषयी तुम्हाला सांगितले, याचे प्रकार सांगितले, बरोबर आहे, भांडवलानुसार प्रकार बघितले, त्यानंतर गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह आपण बघितलेले आहे, राईट, आणि याचे वैशिष्ट्य बघितले, काही अडथळे काही प्रॉब्लेम बघितले। दिस इज ऑल अबाउट दिस टॉपिक। आय होप्स की तुम्हाला हे टॉपिक व्यवस्थित समजला असेल। मित्र, हा इकॉनॉमिकचा सेक्शन झाल्यानंतर आपण 1998-2017 पर्यंत सर्व प्रश्नपत्रिका पाहणार आहोत। त्यावेळेसही हा टॉपिक रिपीट होईल। याच्यावर जेव्हा प्रश्न येतील तेव्हा मी तिथून तुम्हाला सांगतो की नेमके प्रश्न कसे बनलेले आहेत आणि नेमकं त्याचं उत्तर काय होतं कोणत्या व्हिडिओमध्ये। आय होप्स की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जरी काही तुम्हाला जी कमेंट असतील किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल या व्हिडिओच्या बाबतीमध्ये किंवा तुम्हाला वाटलं की सर अजून थोडंसं डीप घ्या किंवा ओके फाईन आहे, जे काय असेल तुमचं प्लीज कमेंट करत चला। खाली लिंक दिली ती लिंक फॉलो करा टेलिग्रामची, जे तुम्हाला पुढे नोट्स किंवा क्वेश्चन पेपरसाठी खूप मदत करेल। चला तर मित्र, आपण परत भेटू दुसऱ्या टॉपिक सोबत। बाय बाय, टेक केअर, ऑल द बेस्ट।